श्वास घेऊन सोडा. घेऊन सोडा. श्वास घेऊन सोडा. अर्जुन एक लेवल को काटना ये दो ऐसे रखना और ये स्लाइड करना. ठीक है. श्वास घ्या. सोडा. ये ठीक. एक लंबा सांस. सांस लिया. छोड़ा. छोड़ेंगे. चलो. लूज सोडा. श्वास घेऊन सोडा. श्वास घेऊन सोडा. ये सोडला तो. लो और लो. स्कल. हो. दो. चलून बघा. कसं वाटतं कालचं आणि आजचे आपल्या 2 ट्रीटमेंट झाल्या, कॅम्पमधला एक आणि रात्रीचं ते थर्ड ट्रीटमेंट आहे तुमचं. कसं वाटतं तुम्हाला? पहिलं काय मोकळं वाटतं थोडंसं. बरं. आणि बरेच दिवस त्रास आहे. रात्री झोप लागली तुम्हाला? मेन मोठी समस्या जी होती तुमची, झोपेची समस्या होती. रात्री झोप लागली का तुम्हाला? झोप लागली पण गोळ्या पण घेतल्या होत्या. बरं. आता गोळीला एक दिवस ड्रॉप करून हे करा, झोप तुम्हाला चांगली लागेल. आणि सगळ्यात मोठी समस्या तुमची झोपेचीच आहे. झोपेची ही पूर्ण अर्धी बाजू होती माझी. बरं. आता त्याच्यामध्ये किती कमतरता आहे तुम्हाला? थोडंसं जाणवतं कमी झालं थोडं. बरं. पण ही जास्त बाजू त्रास होतो. रजनी सरांनी जे तुम्हाला ट्रीटमेंट दिलं त्याच्याविषयी विदाऊट मेडिसिन हॅपी आहेत? हो. बरं, ठीक आहे. धन्यवाद.